Hello, welcome once again in the next video. In the next video, we learn the topic modern theater. History of a short history of drama या टॉपिकमध्ये आपण तिसरा भाग बघतोय मॉडर्न थिएटर. सुरुवातीला आपण इंट्रोडक्शन टू इंग्लिश थिएटर इंग्लिश थिएटर रंगमंचाची आपण प्रास्ताविकामध्ये माहिती घेतली, कशा पद्धतीने त्याचा विकास होत गेला. त्यानंतर दुसऱ्या सेक्शनमध्ये एलिझाबेथन अँड रेस्टोरेशन थिएटर. एलिझाबेथन रेस्टोरेशन थिएटर म्हणजे इलिझाबेथ राणीच्या काळातील थिएटर रंगमंच. आणि त्यानंतर 1642 ते 1660 या दरम्यान थिएटर बंद झालं किंवा बंदी आली. कर्मठ लोकांनी, सनातनी लोकांनी त्यावर बंदी आणली. त्यानंतर पुन्हा त्याची रेस्टोरेशन पिरियड म्हणजे पुनर्स्थापना झाली 1960 नंतर, आणि त्यावेळी पुन्हा चांगले दिवस आले. हा भाग आपण बघितलेला आहे गेल्या व्हिडिओमध्ये. आता यामध्ये आपण पुढला भाग बघूया. थर्ड पॉईंट, मॉडर्न थिएटर आधुनिक रंगमंच. The modern theatre, with its picture frame stage, its actresses taking female parts, its movable scenery designed to create a visual image of the local of each scene, and its artificial light was developed during the Restoration period. There is clear influence of France in theatre, the audience and the themes. Now, in modern theatre, what was the difference? It was a picture frame stage and some actresses taking the female parts. Some female characters were included, and it is a movable scenery. The scene was movable and it was designed to create a visual image of the local of each scene, and its artificial light was developed during the Restoration period. It means that the man-made light was used on the stage in the Restoration period. आधुनिक रंगमंच याची माहिती घेताना आपल्याला एक महत्त्वाचा भाग येत आहे की यामध्ये याचं चित्राचा म्हणजे फ्रेम वापर केला जात होता स्टेजवर. त्यानंतर महिला पात्रांचा उपयोग, कलाकारांचा उपयोग या नाटकामध्ये होता, आणि हालचाल करणारे देखावे डिझाईन केली होती की ज्यामध्ये स्थानिक जी काही भाग आहे त्याचं दृश्य दाखवलं जात होतं, आणि कृत्रिम प्रकाश झोतांचा वापर रेस्टोरेशन काळामध्ये केला जात होता. देअर इज क्लिअर इन्फ्लुएन्स ऑफ फ्रान्स, आणि ह्या सर्व मॉडर्न नाटकावर हा फ्रान्सच्या नाटकातील रंगमंचाचा किंवा प्रेक्षकांचा किंवा विषयांचा प्रभाव आहे. The drama of the early 19th century was on the whole of the way to decline because of many causes. आणि 19व्या शतकाच्या सुरुवातीचा ड्रामा जो आहे तो संपूर्णपणे हा नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. डिक्लाईन म्हणजे नष्ट होणे, डिक्लाईन. आणि 19व्या शतकाच्या सुरुवातीला हा ड्रामा हा जवळजवळ संपुष्टात आला होता. त्याची मेनी कॉजेस अनेक कारणं आहेत. द थिएटर वॉज होम मेनली टू इरेग्युलर स्पेक्टॅकल, मेलोड्रामा अँड फार्स. कारण ते थिएटर जे होतं ते म्हणजे अनियमित प्रेक्षक किंवा देखावे, अनियमित स्पेक्टॅकल म्हणजे देखावा, दृश्य, अनियमित देखावे, त्यानंतर विनोदी नाटक आणि विडंबन किंवा उपहास, अशा पद्धतीसाठी थिएटरचा उपयोग होत होता किंवा थिएटरचं घर होतं. अ सिम्पल एक्सटर्नल रिझन कॅन बी फाउंड इन द मोनोपोली हेल्ड बाय द टू हाऊसेस, कॉव्हेंट गार्डन अँड ड्रुरी लेन, फॉर द परफॉर्मन्स ऑफ सिरियस ड्रामा. आणि या सर्व गोष्टींचं एक बहिर्गत कारण, साधं बहिर्गत कारण हे आपल्याला दोन जे घराणे होती, कॉव्हेंट गार्डन अँड ड्रुरी लेन यांच्या मक्तेदारीवर अवलंबून होतं किंवा त्यामध्ये आपल्याला सापडतं. कारण संपूर्ण जी काही कृती होती किंवा कार्यक्रम जो होता तो एक गंभीर नाटकाचा होता, आणि ह्या संपूर्ण नाटकावर रंगमंचावर दोन घराणी जी होती, कॉव्हेंट गार्डन आणि ड्रुरी लेन,
यांचा प्रभाव होता किंवा यांची मक्तेदारी होती. द ऑडियन्सेस विच गॅदर्ड टू द 19th century theater had not the intelligence or the imagination of the Elizabethan audience. त्यामुळं 19व्या शतकाच्या सुरुवातीला रंगमंचाचे जे काही प्रेक्षक होते ऑडियन्सेस हे एवढे बुद्धिमान आणि एलिझाबेथन काळातील प्रेक्षक एवढे काल्पनिक किंवा कल्पना विचाराचे नव्हते. द डेंजर इन द 19th century theater was that above all it was unrelated to life of the time. आणि 19व्या शतकामध्ये शतकातील जे नाट्य होतं किंवा नाटक किंवा रंगमंच होतं त्याचा धोका हा होता की याहीपेक्षा की ते सगळं जीवनातील त्या काळाशी असंबंधित असं होतं. द चेंजेस इन द स्ट्रक्चर ऑफ सोसायटी हॅड सो मॉडिफाईड द ह्युमन पर्सनॅलिटी इटसेल्फ दॅट अ न्यू इंटरप्रिटेशन वॉज एसेन्शियल. आणि म्हणून त्यावेळी त्या समाजाची जी काही रचना होती त्यामध्ये जी चेंजेस होते ती इतके सुधारित झाले आणि मानवी व्यक्तिमत्वामध्ये इतकी सुधारणा झाली की त्याचं नवीन असं अर्थ काढणं आवश्यक होतं. इब्सेन द ग्रेट नॉर्वेजियन ड्रॅमॅटिस्ट ऑफ द 19th century डॉमिनेट्स द मॉडर्न ड्रामा. आणि 19व्या शतकातील नॉर्वेजियन ड्रॅमॅटिस्ट होते इब्सेन हे सर्व आधुनिक नाटकावर प्रभुत्व गाजवणारे होते किंवा प्रभुत्व गाजवतात. ही डेव्हलप्ड मॉडर्निझम. आणि इब्सेन यांनी आधुनिकता याचा विकास केला. मॉडर्निस्ट ते एक आधुनिक असे नाटककार होते. रिॲलिस्ट वास्तववादी होते. सोशल सामाजिक अँड सायकोलॉजिकल ड्रामाज आणि मानसशास्त्रीय प्रकारचे ड्रामा त्यांनी विकसित केले. त्यामध्ये द डॉल्स हाऊस, घोस्ट्स अँड ॲन एनिमी ऑफ द पीपल ही नाटकांचा समावेश होतो. दे आर फार मोर सटल इन स्टेजक्राफ्ट अँड प्रोफाऊंड इन थॉट दॅन कॅन एनिथिंग इन द मॉडर्न इंग्लिश थिएटर. दे आर फार मोर सटल इन स्टेजक्राफ्ट. आणि इब्सेन यांनी जे काही नाट्यकृती तयार केल्या त्यामध्ये त्यांचं अतिशय सूक्ष्म असं इन स्टेजक्राफ्ट म्हणजे रंगमंच सजवायची किंवा रंग नाटक लिहिण्याचं किंवा ते रंगभूमी सादर करण्याचं कौशल्य होतं ते अतिशय सूक्ष्म होतं. प्रोफाऊंड म्हणजे अतिशय ते विद्वत्तापूर्ण खोल डीप होतं त्या विचारामध्ये. प्रोफाऊंड इन थॉट म्हणजे विचारामध्ये अतिशय विद्वत्तापूर्ण. दॅन एनिथिंग इन द मॉडर्न इंग्लिश थिएटर आधुनिक कोणत्याही इंग्रजी रंगमंचापेक्षा ते श्रेष्ठ होतं. बट इट वॉज ओनली जॉर्ज बर्नार्ड शॉ हू वॉज डीपली इन्फ्लुएन्स्ड अँड अफेक्टेड बाय हिमसेल्फ इनोव्हेटिव्ह कॉन्ट्रिब्युशन्स अँड एक्सपेरिमेंटेशन. इनोव्हेटिव्ह म्हणजे नाविन्यपूर्ण. आणि ह्या इब्सेनच्या नाटकाचा सगळ्यात जास्त प्रभाव किंवा परिणाम जो नाविन्यपूर्ण सहभागाचा आणि प्रयोगाचा सर्वात जास्त प्रभाव पडला तो म्हणजे जॉर्ज बर्नार्ड शॉ या नाटककारावर. ही वॉज द मोस्ट ब्रिलियंट प्लेराईट्स ऑफ दिस टाईम. आणि जॉर्ज बर्नार्ड शॉ हे त्या इब्सेनच्या काळातील अतिशय एक ब्रिलियंट प्लेराईट्स होते म्हणजे हुशार नाटककार होते. ही अलोन हॅड अंडरस्टूड द ग्रेटनेस ऑफ इब्सेन अँड ही वॉज डिटरमाइंड दॅट हिज ओन प्लेस शूड ऑल्सो बी अ व्हेहिकल ऑफ आयडियाज. आणि या जॉर्ज बर्नार्ड शॉ यांना एकट्यालाच असं समजलं होतं की इब्सेनचं महानपण कशात आहे आणि त्यांनी असा निश्चय केला होता की त्यांचे नाटकसुद्धा अशा पद्धतीनं विचारांचे किंवा कल्पनांचे वाहन बनावेत. ही द रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ इलिव्हेशन ऑफ द इंग्लिश ड्रामा टू द ब्रिलियन्स ऑफ द नॉर्वेजियन फेल विथ ऑस्कर वाईल्ड अँड जी.बी. शॉ इन द लेट 90s अँड अर्ली 20th century. आणि त्यामुळं इंग्रजी नाटकांचा जी उंची आहे उंचीची जबाबदारी ती नॉर्वेजियन नाटकांच्या हुशारीशी जुळते किंवा येते. आणि ते ऑस्कर वाईल्ड आणि जी.बी. शॉ यांच्या ह्या कार्यावर किंवा त्यांच्या कृतीवर त्याचा परिणाम झालेला आहे 19व्या आणि 20व्या शतकामध्ये.
The 20th century showed a talent in the drama with which the 19th century could not complete. The 20th century showed that a talent in the drama with which the 19th century could not complete. आणि म्हणून 19व्या शतकामध्ये जे टॅलेंट किंवा बुद्धिमत्ता किंवा जे कौशल्य नाटकामध्ये दिसलं ते 19व्या शतकामध्ये पूर्ण नव्हतं किंवा ते 19व्या शतकातील नाटक स्पर्धा करू शकत नाही. ही एच. ग्रॅव्हिले बार्कर, जॉन गोल्सवर्दी, सेंट जॉन एर्विन वेर सम ऑफ दी प्लेराइट्स हू एक्सप्लोर्ड कंटेम्पररी प्रॉब्लेम्स. आणि त्यामध्ये एच. ग्रॅव्हिले बार्कर, जॉन गाल्सवर्दी, सेंट जॉन एर्विन वगैरे जे नाटककार होते त्यांनी त्या समकालीन समस्यांचा शोध नाटकामधून घेण्याचा प्रयत्न केला. Saint John Erwin had been associated with a group of Irish dramatists whose work was normally produced in the Abbey Theatre in Dublin. सेंट जॉन एर्विन यांनी हे अशा आयरिश नाटककारांच्या ग्रुपशी संबंधित होते की ज्यांनी डुब्लिन थिएटरमध्ये ॲबे इथल्या डुब्लिन थिएटरमध्ये काही नाटकं प्रकाशित केली होती किंवा निर्मित केली होती. मच दॅट इज बेस्ट इन द मॉडर्न ड्रामा इन इंग्लिश डेव्हलप्ड फ्रॉम धिस मुवमेंट. मच दॅट इज बेस्ट आणि याहीपेक्षा चांगले म्हणजे इन द मॉडर्न ड्रामा इन इंग्लिश डेव्हलप्ड फ्रॉम धिस मुवमेंट. आणि इंग्रजी नाटकाचा आधुनिक जो विकास आहे तो याच चळवळीतून निर्माण झाला, प्रगतिशील झाला. वन ऑफ इट्स ओरिजिनेटर्स वॉज लेडी ग्रेगरी विथ W.B. Yeats अँड J.M. सिंजी. आणि जे सुरुवातीचे जे काही उद्गाते होते त्यापैकी एक म्हणजे लेडी ग्रेगरी की ज्यांनी W.B. Yeats आणि J.M. सिडने यांच्याबरोबर काम केलं. दे वेर द मोस्ट इम्पॉर्टंट ड्रॅमॅटिस्ट ऑफ धिस आयरिश रिवायवल हू used a sense of tragic irony, a violent species of humor, and a rich and highly flavored language. रिवायवल म्हणजे पुनरुज्जीवन, रिबर्थ. रिवायवल पुनरुज्जीवन. ट्रॅजिक आयरनी म्हणजे दुःखांतिक विडंबन, शोकांतिक विडंबन. आणि फ्लेवर्ड म्हणजे टेस्टी, चांगले. दे वेर द मोस्ट इम्पॉर्टंट ड्रॅमॅटिस्ट ऑफ धिस आयरिश रिवायवल. आणि हे W.B. Yeats, ग्रेगरी, सिडनी हे जे आयर्लंडमध्ये आयरिशमध्ये जे पुनरुज्जीवन झालं ड्रामाटिस्ट किंवा ड्रामाचं थिएटरचं त्यापैकी अतिशय महत्त्वाचे असे ते नाटककार होते. हू यूज्ड अ सेन्स ऑफ ट्रॅजिक आयरनी. ह्या तिघांनी शोकांतिक विडंबनाचा वापर केला. ए व्हायलंट स्पेशीज ऑफ ह्युमर, हास्याचा किंवा विनोदाचा अतिशय तीव्र किंवा हिंसकपणे वापर केला. आणि उच्च आणि श्रीमंत अशा भाषेचा वापर केला. T.S. Eliot एक्सपेरिमेंटेड विथ ग्रीक ट्रॅजेडी इन द अर्ली 40s ऑफ द 20th century. T.S. एलियट एक महान कवी होऊन गेले. त्यांनीसुद्धा ग्रीक ट्रॅजेडीसोबत काही सुरुवातीच्या मॉडर्न थिएटरच्या किंवा 20व्या शतकाच्या सुरुवातीला त्यांनी शोधकाम केलं किंवा काही प्रयोग केले. 20व्या शतकाच्या अगदी सुरुवातीच्या 4 दशकामध्ये त्यांनी अनेक ग्रीक ट्रॅजेडीबरोबर काही प्रयोग केले. अदर ड्रॅमॅटिस्ट ऑफ द मॉडर्न इरा जॉन ऑसबॉर्न रोट ऑन पीपल हू ग्रू अप आफ्टर द सेकंड वर्ल्ड वॉर. आणि त्यानंतरच्या काळातील आधुनिक युगातील जे इतर नाटककार होते त्यामध्ये जॉन ऑसबॉर्न होते की ज्यांनी दुसऱ्या महायुद्धाच्या नंतर जे लोक वाढले त्यांच्यावर लेखन केलं किंवा नाटक लिहिलं. किंग्सले एमिस रोट अबाउट फ्रस्ट्रेटेड अँटी एस्टॅब्लिशमेंट यंग पीपल. आणि किंग्सले एम्समेन यांनी निराश आणि अस्थिर विरोधी किंवा स्थिरतावादी विरोधी
तरुण लोकांच्या बाबत नाटक लिहिलं. ऑसबर्न्स लुक बॅक इन अँगर ब्रॉट अ न्यू व्हायटॅलिटी टू द थिएटर सीन. व्हायटॅलिटी म्हणजे इम्पॉर्टन्स. आणि जॉन ऑसबर्न जे नाटक लिहिलं लुक बॅक इन अँगर, यानं मात्र या नाटकातील जो देखावा आहे, दृश्य आहे किंवा रंगमंचाचं दृश्य आहे, त्याला महत्त्वाचं असं एक टर्न मिळवून दिला, एक लुक मिळवून दिला, महत्त्व मिळवून दिलं. इट वॉज मोर कल्चरल फिनॉमिनन दॅन द वर्क ऑफ लिटरेचर. आणि हे नाटक म्हणजे अतिशय सांस्कृतिक असं एक अभूतपूर्व गोष्ट होती साहित्यामध्ये. अदर इम्पॉर्टंट प्लेराईट्स ऑफ द मॉडर्न इरा इन्क्लूड. आणि आधुनिक जे काही नाटककार, महत्त्वाचे नाटककार आहेत आधुनिक युगातले, त्यामध्ये अँटन चेखॉव आहे, बेर्टॉल्ड ब्रेचेट, युजीन ऑनिल, आर्थर मिलर, टेनेसी विल्यम, युजीन इऑन्स्को, सॅम्युअल बकेट अँड हॅरॉल्ड पिंटर असे हे महत्त्वाचे नाटककार होते. आता शेवटचा भाग म्हणजे इंडियन थिएटर. अर्लिएस्ट सीड्स ऑफ मॉडर्न इंग्लिश ड्रामा कॅन बी फाउंड इन द संस्कृत ड्रामा फ्रॉम द 1st century AD. महाभाष्य बाय पतंजलीज प्रोव्हाइड अ फिजिबल डेट फॉर द बिगिनिंग ऑफ थिएटर इन द इंडिया. फिजिबल म्हणजे पॉसिबल, शक्य. The major source of evidence is a treatise on theatre Natyashastra by Bharat Muni is the most complete work of dramatology in the ancient world. Dramatology Natyashastra. It gives mythological account. Mythological म्हणजे काल्पनिक, दैत्य किंवा त्याला दंतकथा रूपक म्हणतो आपण, दंतकथेबाबत. Mythological account of the origin of theatre. Modern Indian drama, however, has influences from all over the world as well as संस्कृत आणि उर्दू ट्रेडिशन. आता भारतीय नाटक जे आहे त्याचा जो प्रभाव आहे, भारतीय नाटकावर प्रभाव, तो म्हणजे संपूर्ण जगातील नाटककार किंवा नाटक, त्याचबरोबर संस्कृत आणि उर्दू पद्धतींचा, परंपरांचा प्रभाव त्यामध्ये आहे. तर या पद्धतीनं आपण अ शॉर्ट हिस्ट्री ऑफ इंग्लिश ड्रामा आपण बघितला. त्यामध्ये इंग्लिश थिएटर, इलिझाबेथन अँड रेस्टोरेशन थिएटर, मॉडर्न थिएटर आणि इंडियन थिएटर अशा पद्धतीनं अनेक बाबींचा अभ्यास केला, बघितला. हा पॅसेज पुन्हा एकदा तुम्ही वाचा आणि तुम्हाला पान नंबर 131, 132, 133 वरचा हा भाग वाचा आणि तुम्हाला काय शंका आली तर मला फोन करून विचारा. ओके, थँक्यू.